नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण या दिवाळीला अतिशय चविष्ट आणि वेगळ्या प्रकारची अतिशय कुरकुरीत बघू शकता, आवाज ऐकलाच असेल, आणि छान अशी मसालेदार तोंडाला चव आणणारी अशी रतलामी शेव बनवत आहोत। घरगुती साहित्यात फार सोप्या पद्धतीने सोडा, मैदा किंवा तांदळाचं पीठ न वापरता अगदी मोजक्या साहित्यात ही शेव खूप छान बनतात। चिवड्यामध्ये घालायला, नुसतेच खायला किंवा शेव भाजीसाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे। चला तर वेळ न घालवता ही शेव कशी बनवायची ते बघूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। ही मसालेदार शेव बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे 250 ग्रॅम बेसन पीठ, जे मी तुम्हाला काट्यावर मोजून दाखवलेलंच आहे। बेसन पीठ छान असं बारीक दळलेलं आहे। आता एक चाळणी घ्यायची आणि त्याच्या सहाय्याने हे बेसन पीठ आपल्याला छान गाळून घ्यायचं आहे, कारण पीठ छान बारीक दळलेलं असल्यामुळे यामध्ये गुठळ्या असतात तर त्या पूर्णपणे निघायला हव्यात। पीठ आपलं गाळून झालेलं आहे। यामध्ये आपल्याला छोट्या चमच्याने अर्धा चमचा लवंग पावडर घालायची आहे, जे मी घरीच बनवलेली आहे। अर्धा चमचा भाजलेल्या मिऱ्यांची पावडर घालायची आहे। तर ह्या दोघी पावडर छान अशा फाईन बारीक केलेल्या आहेत। फारशा जाड जर असल्या तर त्या सेव करताना अटकू शकतात। आणि यामध्येच आता घातलेला आहे 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा ओवा आणि 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हिंग पावडर। आता यातच आपल्याला 5 चमचे तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे। तर पोहे खाण्याच्या चमच्याने इथे मी 5 चमचे तेल मोजून घेतलेलं होतं। तेल छान असं पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच या प्रकारे 1 कप पाणी मी घेतलेलं आहे। त्यातील थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे। तर इथे बेसन पीठ भिजवायला आपल्याला फार कमी पाणी लागतं। बेसन पीठ चिकट असल्यामुळे या प्रकारे थोडासा वेळ त्याला भिजवायला लागतो। फारसं पातळ आपल्याला हे पीठ भिजवायचं नाही। आता किती पाणी लागणार आहे हे मी तुम्हाला बेसन पीठ भिजवून झाल्यानंतर सांगणारच आहे। या प्रकारची शेव करताना यामध्ये आपण कुठेही खाण्याचा सोडा, बेकिंग पावडर, तांदळाचं पीठ किंवा मैदा वापरत नाही आहोत, तरीसुद्धा ही शेव खूप छान अशी कुरकुरीत होतात। तर असा हा आपला गोळा मळून झालेला आहे। तर या कपातील अर्धा कप पाणी मला यासाठी लागलेलं आहे। एकीकडे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तर शेव बुडतील इतपत तेल आपल्याला कढईमध्ये गरम करायला ठेवायचं आहे। थोडासा तुकडा इथे मी बेसनाचा सोडलेला आहे, तळून छान वर आलेला आहे। म्हणजे छान असं कडकडीत तेल गरम झालं की त्यामध्येच आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे। तोपर्यंत आपण या शेवेच्या साच्यामध्ये हा गोळा भरून घेऊया। तेल छान आता कडकडीत गरम झालंय, तर यामध्ये आपल्याला या प्रकारे शेव सोडायची आहे। इथे मी थोडी जाड शेवाची प्लेट वापरलेली आहे। आपल्याला यापेक्षा थोडे बारीक हवे असतील तर बारीक प्लेटने तुम्ही ही शेव पाडून घ्या। बघा, आता एका बाजूने झाल्यानंतर आपल्याला ही शेव पलटवायची आहे। छान अशी कुरकुरीत होतात, करायला फार सोपी आहे, फार चवदार होतात। यामध्ये आपण लवंग पावडर, मिरे पावडर वापरलेली आहे, त्यामुळे अगदी हल्दीराम स्टाईल ही शेव तयार होते। एकदा नक्की बनवून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल। या पद्धतीने उर्वरित पिठाचे आपण शेव तळून घेऊया। आता ही शेव करताना आपण काही 2-3 गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात। त्या म्हणजे जी मिरे पावडर आहे किंवा लवंग पावडर आहे ती छान अशी बारीक करून घेतलेली हवी। वाटल्यास आपण एखाद्या चाळणीने चाळून घ्या, म्हणजे आपल्याला शेव पाडताना ती अडकणार नाही। ओवासुद्धा आपल्याला छान असा चुरगाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये घालायचं आहे। हळदीचं प्रमाणसुद्धा आपल्याला जास्त घालायचं नाही आणि तिखटसुद्धा आपल्याला मोजकंच घालायचं आहे, जेवढं या रेसिपीमध्ये सांगितलं आहे तेवढं, कारण यामध्ये आपण लवंग पावडर आणि मिरे पावडर वापरलेली आहे, जे की एक्स्ट्राचा तिखटपणा यामध्ये देणार आहे। अशा प्रकारे 2 ते 3 वेळा पलटवत या प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत, हलकासा रंग चेंज होईपर्यंत आणि तेलाचे बुडबुडे बंद होईपर्यंत ही शेव छान तळून घ्यायची आहे। इथे आपली 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम पिठाची छान अशी जाळ शेव तळून तयार आहे। खूप छान खुसखुशीत झालेली आहे। या प्रकारची शेव करताना कुठल्याच जास्त तयारीची गरज नाही। अगदी वेळेवर सुद्धा तुम्ही ठरवले तर ही शेव बनवू शकता। फार सोपी पद्धत आहे, शेव करण्याचा कंटाळासुद्धा येणार नाही। तर या प्रकारची शेव तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय कमेंटद्वारे नक्की कळवा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त अशा दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये।
जर तुम्हाला माझ्याकडून यापेक्षा वेगळी काही रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी तुम्हा सर्वांना निरोगी आरोग्यासह सुख समाधान भरभराटीची जावो ही सदिच्छा. धन्यवाद.